लाल मातीतली कुस्ती म्हणजे शुभांगी पाटील यांच्या माघारीसाठी संकट मोचक नाशिक मध्ये पदवीधर निवडणुकीच्या माघारीचा शेवटचा दिवस आहे। नाशिक विभाग पदवीधर निवडणुकी संदर्भातली ही महत्त्वाची घडामोड म्हणावी लागेल। आपल्याला माहिती आहे शुभांगी पाटील या मातोश्रीवर आलेल्या होत्या आणि अपक्ष शुभांगी पाटील यांच्या उमेदवारी अर्ज माघारी संदर्भात जोरदार चर्चा आहे। माघारीच्या चर्चेनंतर शुभांगी पाटील नॉट रिचेबल झालेले आहेत। अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात घेऊया आपले प्रतिनिधी योगेश खरे यांच्याकडून। योगेश, काय नेमकी अधिकची माहिती आतापर्यंत समोर येते? शुभांगी पाटील यांच्याबाबतची नेमकी काय माहिती आहे? संकट मोचक या सगळ्यात लक्ष घालतायत असं कळतंय, काय नेमकं? शुभांगी पाटील यांच्यावर मोठ्या प्रमाणात दबाव आहे। त्यांनी माघार घ्यावी यासाठी प्रयत्न गेल्या दोन दिवसापासून सुरू झाले। ज्यावेळेस महाविकास आघाडी महाविकास आघाडीनं म्हणजे आपण असं म्हणतो शिवसेनेने शुभांगी पाटील यांना पाठिंबा दिला, त्यानंतर त्यांच्यावर हा दबाव वाढतो आहे। कारण की सत्यजित तांबे हे पहिल्यांदाच रिंगामध्ये आलेले आहेत आणि त्यांचा विजय हा सुकर व्हावा यासाठी जे प्रयत्न अगदी सर्व स्तरावरून या ठिकाणी सुरू आहे। स्वतः सत्यजित तांबेंचे वडील सुधीर तांबे हे सुद्धा काल नाशिकमध्ये तळ ठोकून होते। आज त्यांनी माघार घ्यावी, भाजपच्या उमेदवार होत्या आणि त्यांना एबी फॉर्म दिला नाही म्हणून त्यांनी नाराजी व्यक्त केली होती। त्यावेळी त्यांची समजूत घालण्यासाठी स्वतः गिरीश महाजन सुद्धा आज नाशिकमध्ये उपस्थित आहे। संकट मोचक म्हणून ते प्रसिद्ध आहेत, कुठल्याही परिस्थितीत त्यांना माघार घ्यायला लावायची असे प्रयत्न या ठिकाणी आहेत। त्यामुळे पण मात्र या सर्व दबावाला बळी न पडण्यासाठी त्या नॉट रिचेबल आहेत। काल रात्रीपासून त्या त्यांच्या पती आणि त्यांच्या ड्रायव्हर यांच्यासोबत नॉट रिचेबल आपल्याला दिसून येतात। या सगळ्यातला एक महत्त्वाचा भाग असा सुद्धा आहे की त्या ठिकाणी इतरही उमेदवार आहेत, ज्यातले दोन उमेदवारांनी आतापर्यंत माघार घेतल्याचं कळतंय। म्हणजे साधारणतः नाशिक संदर्भातलं चित्र कधीपर्यंत स्पष्ट होईल आणि विशेषतः सत्यजित तांबे यांच्याबाबत भाजप नेमका काय निर्णय घेत आहे हे कधीपर्यंत कळेल? म्हणजे 3 वाजेपर्यंत सर्व चित्र स्पष्ट होईल असं म्हणायला हरकत नाही। कारण की 22 उमेदवार आतापर्यंत रिंगणार आहेत, 21 उमेदवारांनी अर्ज भरला होता, 7 उमेदवारांचं जे काही नामनिर्देशन पत्रामध्ये गोंधळ झाल्यामुळे त्यांचे रद्द करण्यात आले, 22 आहेत। आणि आत्ताच्या घडीला जर आपण बघितलं तर 22 पैकी 4 जणांनी आतापर्यंत माघार घेतली आहेत, त्यामुळे 18 जण सध्या तरी रिंगणामध्ये। 3 वाजेपर्यंतची वेळ आपण जर बघितलं तर आतापर्यंत जवळजवळ आपल्याला 2-2.5 तास अजून बाकी आहे। या पूर्ण 2-2.5 तासामध्ये नाट्यमय घडामोडी होऊ शकतात। भाजप सत्यजित तांबेंना पाठिंबा देऊ शकतं, जाहीर करू शकतं, किंवा 3 वाजेनंतर शुभांगी पाटील यांनी माघार घेतलेली दिसू शकते, काहीही होऊ शकतं। याचं पात्र याकडे संपूर्ण लक्ष ठेवून सगळ्यांचंच लक्ष आहे, सगळ्याच राजकीय पक्षांचं लक्ष आहे आणि विशेषतः भाजप याकडे लक्ष ठेवतो। नक्कीच, तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी। या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी नाशिक मध्ये आता स्वतः भाजपचे संकट मोचक गिरीश महाजन तळ ठोकून येत लक्ष घालतायत। त्या ठिकाणी शुभांगी पाटील यांना त्या मातोश्रीवर गेलेल्या होत्या, शिवसेनेनं त्यांना पाठिंबा दिलेल्या होत्या, मात्र शुभांगी पाटील आता माघार घेतील अशी चर्चा आहे, त्या नॉट रिचेबल आहेत। त्यामुळे आता शुभांगी पाटील नेमकं काय करतायत, सत्यजित तांबे यांच्याबाबत भाजप नेमकं काय स्पष्टपणे निर्णय घेत आहे याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे। 3 पर्यंत चित्र स्पष्ट होणार आहे।